नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण तळलेले मोदक बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर त्यासाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे। एकदम खुसखुशीत असे छान असे चवदार असे मोदक होतात आणि तुम्ही 10 ते 15 दिवस हे मोदक ठेवू शकतात। 1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, हे चाळून बिळून घेतलेलं आहे आणि 2 चमचे बारीक रवा घ्यायचा, एकदम बारीक। जर बारीक नसेल तर थोडं मिक्सरला फिरवून जरी घेतलं तरी चालेल। आणि ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे। तर 1 चमचा तेल टाकायचे बघा आणि थोडंसं आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचे, एकदम थोडंसं टाकायचं मीठ। आता हे घट्ट मळून घ्यायचं आहे। आपण हे पहिलं कालवून घेऊया। ह्याच्यामुळे काय होतं, तेलामुळे आणि रव्यामुळे चांगले खुसखुशीत असे होतात आणि चवदार असे छान असे लागतात। तर आपण थोडं थोडं बघा पाणी टाकून घट्ट मळून घेऊया। पीठ बघा असं घट्ट असं मळायचं आणि रवा कसा तुम्ही बारीक घेतला नाही तरी बघा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या रवा, पण त्याच्यामुळे ना छान लागते बघा। त्याच्यात थोडंसं आपण तेल टाकून घेऊया आणि परत एकदा थोडंसं आपण मळून घेऊन झाकून ठेवायचे। तर ही बघितल्या एकदा लाईक करायचं आणि कमेंट करायला विसरू नका। आणि तुम्हाला जर रेसिपी जर आवडत असतील ना माझ्या, तर प्लीज शेअर करा। बघा तेल घातल्यावर पण मी चांगलं मळून घेतलेलं आहे। तर हे असं आपण झाकून ठेवूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा हे सुक्कं खोबरं ना 1.5 वाटी आहे, म्हणजे 1 कप आहे। तर हे खिसून घेतलेलं आहे। तर हे आपण पहिलं खोबरं ना चांगलं भाजून घ्यायचं बघा, एकसारखं हलवून का नाही। एकदा कढई गरम झाली की नाही की गॅस बारीक करायचा आणि एकसारखं बघा भाजून घ्यायचं चांगलं। याचा कलर चेंज झाला पाहिजे, म्हणजे ना मोदक ना आपल्याला चांगले लागतात चवीला आणि मोदकाचा वास बीस येत नाही जास्त दिवस जर राहिले तरी। बघा खोबरं ना एकसारखं मी हलवून बघा भाजून घेतलेलं आहे। तर बघा त्याचा कलर किती चेंज झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा खसखस टाकायची, खसखस टाकलेली आहे आपण। आता ह्याच्यामध्ये लगेच गूळ टाकून द्यायचा। तर मी ही बिन केमिकल गूळ घेतलेला आहे। तर मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे। तुमच्या चवीप्रमाणे घ्या, गोड कसं तुम्हाला पाहिजे त्याच्याप्रमाणे घ्यायचं। आता ही एकदम स्लो गॅसवरच आपण करतोय, बिलकुल फास्ट करायचं नाही आहे आणि परतत जायचं, म्हणजे आपला गूळ ना त्याच्यामध्ये वितळतो। गूळ बघा पूर्ण वितळलेला आहे आणि हे सगळं मी एकदम स्लो गॅसवर केलेलं आहे। तर आता ह्याच्यामध्ये बघा 4 विलायचे मी कुटून घेतलेले आहेत आणि पिस्ता आहे, बदाम आहेत आणि काजू हे पातळ काप करून घेतलेले आहेत, हे पण टाकून घेऊया। पण हे ह्याच्यामध्ये परतायचं बघा। जर असं नुसतं जर आपण वरून जर टाकलं ना तर ते जास्त दिवस जर मोदक राहिले ना तर त्याचा थोडासा वास येतो। त्यामुळे ना एकसारखं चांगलं परतून घ्यायचं बघा हे टाकल्यानंतर। आता बघा हे चांगलं परतून घेतलं आहे बघा मी, बदाम काजू जे आपण टाकले ना त्याच्यानंतर बघा चांगलं परतायचं, म्हणजे हे सारण ना मोदकाचं चांगलं टिकतं आणि खायला पण चवीला पण चांगलं लागतं। आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आता आपण बघा थोडंसं तूप टाकायचं। हे घरी बनवलेलं आपलं तूप आहे। थोडंसं तूप टाकलं का नाही म्हणजे मोदकाची चव बघा अजून चांगली येते। आता हे वितळलं बघा आणि चांगलं परतून घेऊया आपण ह्याला 1 मिनिटभर। तूप टाकल्यानंतर बघा मिनिटभर मी परतलेलं आहे। तर आता आपण गॅस बंद करूया। आपलं मोदकातलं सारण झालेलं आहे आणि काढून घेऊया एका प्लेटमध्ये। आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया। तर बघा पीठ इतकं चांगलं भिजलेलं आहे, 10 ते 15 मिनटं पीठ चांगलं भिजलेलं पाहिजे। तर एक गोळा घेऊया त्याचा छोट्या आकाराचे, तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे करा। तर बघा एवढा आकाराचा गोळा घेतलेला आहे मी। थोडंसं ना पीठ लावायचं त्याला, नाही लावलं तरी घट्ट जर मळलेलं असेल का नाही तर मग नाही लावलं तरी पण चालते। आणि एकसारखी लाटंबी लाटायची, एकसारखी लाटायची, की इकडं जाड की इकडं पातळ अशी नाही लाटायची। बघा अशी छोटी मोठी तुमच्याप्रमाणे घ्या करून, नाही तर काय करायचं एकदम मोठी अशी चपातीसारखं करायचं आणि त्याचे मग एक झाकण वगैरे घेऊन त्याच्यामध्ये आपण ना ते जर हे केलं तरी चालते। तर बघा हे मोदकाचं आपण सारण केलेलं। तर हे असं हातात मध्यभागी खड्ड्यात असं पकडायचं आणि अशा कळ्या करायच्या बघा त्याच्या, असं खालपर्यंत दाबत यायचं असं बोटानं। बघा हे असं करायचं ना, असं दाबायचं। जवळजवळ जरी किती केले ना तरी होतात बघा चांगले।
जेवढं जवळ करेल ना तर तेवढं जवळ येतात बघा हे अशा. किंवा पहिला अशा करून घ्यायच्या नंतर सारण भरायचं. जर तुम्हाला तसं जमलं नाही ना तर तसं जरी केलं तरी चालते. आता हे बोटांना आपण असं आत घालवायचं. तर बघा असं आत जर घातलं ना सारलं ना असं आतमध्ये तर हे असं बघा वरती येतं मग. आणि मग त्याला असं करून वरती करून घ्यायचं. बघा असं एक साईडला जुळवून ना अशा वरती घ्यायच्या करून. तर बघा किती छान अशा आलेले आहेत ते शिरा. बघा किती मस्त आले. तर जर अशा बोटांना आपण करताना जर अशा मोडल्या ना तर वरच्या थोड्या असं हातानं करून घ्यायच्या मग. बघा आता ह्या साईडला बघा आपण काय केलेलं नाही तर ह्या साईडला आपल्या बोटानं दबलं नाही तर मग ह्या अशा करून घ्यायच्या बघा अशा थोड्याशा. आता ह्या बाकीच्या तर एकसारख्या येतात बघा चांगल्या अशा. बघा किती छान अशा आलेल्या आहेत. तर तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या करा. तर अशा पद्धतीनं मी करून घेते. अशा पद्धतीने बघा मी 3 बनवून घेतलेले आहेत. कारण माझी छोटी कढई आहे त्याच्यामध्ये आपण ही तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे त्याच्यामध्ये बघा मोदकाचा आकार बघा किती छान असा आलेला आहे. मी थोडे मोठेच बनवलेले आहेत. तुम्ही छोटे जरी बनवले तरी चालतील. तर आपण आता हे तेलामध्ये एक सोडून घेऊया. आणि तेल गरम झालं की नाही की गॅस बारीक करायचा. कडक गरम करायचं आणि बारीक करायचा. आणि बारीक गॅसवर चांगले आपण त्यांना तळून काढायचे. तर असं थोडं तेल टाकायचं वरनं. बघा असे भाजायला लागले की नाही की असे वरती खाली असे उलटे सुलटे करून घ्यायचे. म्हणजे सगळीकडून चांगले क्रिस्पी एकदम होतात बघा. आणि हे तुम्ही मग 8-10 दिवस ठेवले तरी चालतील. फक्त त्याचं जे आपण आता मोदकामध्ये जी सारण भरलं आहे ना ते चांगलं भाजा तुम्ही. खोबरं चांगलं भाजाय ते सुक्कं खोबरं आहे बघा. आणि असं हलवून चांगलं मग एकदा तेल तापलं की नाही की बारीक गॅसवर असं करायचं. मग सगळ्या साईडने एकदम छान असे भाजतात. आतपर्यंत चांगले भाजतात बघा. बघा आता मी पलटी करून घेतलेली आहे ती. तर बघा किती गोल असे छान असे भाजले. तर मी काढून घेते बघा. सगळ्या साईडून चांगले बघा एकदम क्रिस्पी झालेले आहेत ही. आणि ते खायला छान लागतात. मी लय मोठे बनवलेत. तुम्ही थोडे छोटे आकाराचे बनवले तरी पण चालते. प्लेटमध्ये काढलेत बघा. तर फिरवून दाखवते मी सगळ्या साईडनं. तर बघा किती साईडनं जशाचे तसे बघा शिरा जे आपण केलेले आहेत का नाही मोदकाचे आकार तसाच राहिलेला आहे बघा सगळ्या मोदकांना. बघा एक ते छान असे झालेले. रेसिपी बघितली की नाही की एक लाईक करा. हे मोदक कमसे 15 ते 20 दिवस टिकतील. आतलं फक्त सारण चांगलं भाजा तुम्ही. जे आपण मोदकामध्ये आत भरले ना ते चांगलं भाजा. आणि चवदार एकदम टेस्टी होतील. तर तुम्हाला जर अशा पद्धतीनं जर अजून वेगवेगळ्या प्रकारचे मोदक पाहिजे असले तर कमेंट करा तुम्ही खाली. मी तुम्हाला करून दाखवेन. रेसिपी आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.